नमस्कार, डिलिशियस वेगनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आंब्यांचा सीझन सुरू झालेला आहे, तर आज आपण स्पेशल खास अशी गोड पुरणपोळीची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग करण्यासाठी सुरुवात करूया. इथे मी 1.5 ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती मी इथे कुकरमध्ये शिजवण्यासाठी टाकत आहे. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर कुकरमध्ये इथे मी 3 ग्लास पाणी टाकणार आहे. 1.5 ग्लास मी डाळ घेतलेली होती त्या मापानुसार. पातेल्यापेक्षा कुकरमध्ये हरभऱ्याची ही डाळ अतिशय लवकर आणि मऊ अशी शिजते. आपण कुकरच्या शिट्या 5 ते 7 एवढ्या घेणार आहोत, जेणेकरून डाळ ही चांगली शिजेल. तुम्ही पाहू शकता इथे शिट्या घेऊन झालेल्या आहेत. डाळ ही चांगल्या प्रकारे शिजलेली आहे, मऊशीर अशी तुम्ही पाहू शकता इथे. त्यानंतर इथे आपण 1.5 ग्लास डाळ घेतलेली होती, त्याचप्रमाणे आपण तेवढीच 1.5 ग्लास साखर इथे घेणार आहोत. तुम्ही लक्षात असू द्या, तुम्ही जेवढं डाळीचं माप घेतलेलं आहे तेवढीच साखर तुम्हाला डाळीमध्ये, शिजलेल्या डाळीमध्ये ॲड करायची आहे. आणि साखर ॲड केल्यानंतर अशा प्रकारे तिला चमच्याच्या साहाय्याने हळूवार हलवून घ्या. तुम्ही पाहू शकता इथे साखर टाकलेली जी डाळ आहे ती चांगल्या प्रकारे शिजत आहे. साखर पूर्ण आटून घ्या डाळीमध्ये, पूर्ण घट्ट होईस्तोवर ती शिजवून घ्या, जोपर्यंत साखर पूर्ण डाळीमध्ये मिक्स होणार नाही. अशा प्रकारे घट्ट डाळ शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी आता पुरणाची जी गाळणी असते त्या गाळणीच्या साहाय्याने ही गरम गरम डाळ छोट्या प्लेटच्या साहाय्याने स्मॅश करून बारीक करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता पुरणाची डाळ साखर टाकून शिजल्यानंतर ती जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत तिला पुरण पात्रामध्ये म्हणा किंवा अशा गाळणीमध्ये लगेचच बारीक करून घ्यावी. कारण जोपर्यंत डाळ ही गरम आहे तोपर्यंत ती पटकन बारीक होऊन निघते. तुम्ही हाताच्या साहाय्याने सुद्धा डाळ ही पुरणाच्या गाळणीतून गाळू शकता. अशा प्रकारे सर्व डाळ ही आपल्याला गाळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता डाळ ही खाली बारीक झालेली आहे. अशा प्रकारे पुरणाची जी डाळ आहे ती आपण पुरणाच्या गाळणीने गाळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय चिकन मऊ अशी ही डाळ झालेली आहे. जशी पोळीला हवी असते अशीच, त्याप्रमाणे. त्यानंतर इथे आपण पोळीसाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकून हे जे पीठ आहे ते मिक्स करून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि त्यानंतर
मध्ये लाटून घ्यायचे आहेत अगदी हलक्या हाताने, जेणेकरून आतील जे पुरण आहे ते बाहेर येणार नाही। अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता।